विजापूर डायरी या साधना प्रकाशनाच्या पुस्तकाला यंदाचा राज्य शासनाचा ताराबाई शिंदे हा पुरस्कार मिळालाय. 50,000 रुपयांचा हा पुरस्कार प्रथम प्रकाशन असलेल्या पुस्तकाला दिला जातो. या पुस्तकाची लेखिका डॉक्टर ऐश्वर्या रेवडकर. ऐश्वर्या स्वतंत्र आणि संवेदनशील व्यक्ती. तिच्या सामाजिक जाणीवा देखील खूप प्रखर आहेत. तिचा स्वभाव फिरस्ती आहे असं तिच्या एकूणच आतापर्यंतच्या प्रवासावरनं लक्षात येतं. पेशाने ती डॉक्टर आहे, पण केवळ डॉक्टरी करून थांबणं हा तिचा स्वभाव नाहीये. महिलांच्या वैद्यकीय समस्यांपलीकडचं त्यांचं मन समजून घेणं यातही तिला फार इंटरेस्ट आहे. हे तिच्या एकूणच फेसबुकवरच्या किंवा इतर कुठल्या पोस्टवरनं लक्षात येतं. मध्यंतरी म्हणजे साधारण 1 वर्षभरापूर्वीची गोष्ट असेल, जेव्हा छत्तीसगडमधील विविध वाड्या वस्त्यांवरच्या कुमारवयीन मुलांशी ती पाळी, जेंडर असे महत्त्वाचे विषय घेऊन त्यांच्याशी संवाद साधत होती, त्यांच्याशी बोलत होती, त्यांच्या शंकांचं निरसन करत होती. ऐश्वर्या मूळची बार्शीची, पुण्या मुंबईत शिक्षण घेतलं, पण ती तिथं रमली नाही. आज ती बिजापूर पासून 3 तासाच्या अंतरावर असणाऱ्या कोंडागाव इथं तिथल्या शासकीय रुग्णालयामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून आहे. विजापूर डायरी हे पुस्तकही एका स्त्रीरोग तज्ज्ञाच्या नजरेतून, असंच त्याचं टॅगलाईन आपल्याला त्याच्या मुखपृष्ठावरती दिसतं. तर ऐश्वर्या, कर्तव्य साधनाच्या या पॉडकास्टमध्ये तुझं खूप खूप स्वागत. आपण तुझ्या पुस्तकाविषयी आणि तुझ्या एकूण प्रवासाविषयी बोलूयात. मी तुला थेट पहिला प्रश्न विचारते. विजापूर डायरी हे पुस्तक स्त्रीरोग तज्ज्ञाच्या नजरेतून म्हणजे छत्तीसगडमधील स्त्रीरोग तज्ज्ञाच्या नजरेतून तिला दिसलेलं बिजापूर आणि तिथले अनुभव अशा स्वरूपातलं आहे. या पुस्तकाच्या सुरुवातीला म्हणजे तुझे पर्सनल काही अनुभव, काही रुग्णांशी संबंधित अनुभव असे येतात आणि नंतर ते विस्तारत जातात. म्हणजे त्या रुग्णालयापलीकडचं जनजीवन, तिथलं आदिवासी जनजीवन, तिथले सकारात्मक बदल, पॉझिटिव्ह काही नवीन पावलं जी उचलली जात आहेत याचं सुद्धा चित्रण खूप चांगल्या प्रकारे पुस्तकात आलंय. तर वाचक म्हणून मला हे जाणून घेण्यात फार इंटरेस्ट आहे की तुझ्या या सामाजिक म्हणजे तुझे हे जे ज्या संवेदना आहेत आणि त्या दृष्टीने बघणं आहे आजूबाजूच्या आपल्या समाजाकडं, तर याची पार्श्वभूमी तुला कुठं म्हणजे सापडते तुझ्या संवेदनांच्या मुळाची, म्हणजे घरातनं किंवा कुठे तुला हे सगळं सापडलं किंवा गवसलं असं तुला आता वाटतंय? हा प्रश्न मला खूप लोक विचारतात, त्याच्यामुळे खूप वेळा मी पण विचार करते याच्यावर की नक्की सुरुवात कुठे झाली या सगळ्याची. तर माझं गाव बार्शी आहे. बार्शीमध्ये कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांचं खूप मोठं सामाजिक काम आहे. म्हणजे बार्शीची जी शैक्षणिक वारसा आहे तो सगळा त्यांच्यामुळे आलेला आहे. तर लहानपणीपासून मोठी होताना टप्प्याटप्प्यावर मामासाहेब जगदाळे यांच्या कामाबद्दल माहिती होत गेली की त्यांची कामाची सुरुवात, त्यांची तळमळ. आणि माझे आजोबा आहेत कैलासवासी रेवडकरांना, तर त्यांनी मामासाहेब जगदाळे यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम केले. त्याच्यामुळे सामाजिक कामाची पार्श्वभूमी कुटुंबातच होती. आजोबांचा सहवास खूप कमी लाभला मला, पण मी खूप लोकांकडून त्यांच्या कामाबद्दल ऐकलंय की त्यांचं सामाजिक काम कशा प्रकारे चालायचं. आणि आई पप्पा दोघे पण प्राध्यापक घरामध्ये. तर आईची खूप सारी पुस्तकं असायची. आई मराठीची प्राध्यापिका आहे, तर घरामध्ये आईची स्वतंत्र लायब्ररीच आहे. तर त्या लायब्ररीतली सगळी पुस्तकं माझी 10वी पर्यंत वाचून झाली होती. वेगवेगळ्या विषयावरची ती पुस्तकं असायची. आणि माझे पप्पा फिजिक्सचे प्रोफेसर आहेत, ते NSS मध्ये होते. तर खेड्यांमध्ये जाऊन वगैरे काम चालायचं. म्हणजे वेगवेगळ्या खेड्यांमध्ये कॅम्प असायचे, तिथे जाऊन काही काम असायचं की बंधारे खोदणे किंवा रस्ते साफ करणे. तर त्याच्यामध्ये मी पप्पांसोबत जायचे. त्याच्यामुळे गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये काम करायची सवय पप्पांनीच लावलेली. तर हे सगळ्याचं काहीतरी मिश्रण माझ्यामध्ये झालं होतं. आणि नंतर MBBS मी पुण्याला केलं, BJ मेडिकल कॉलेजला. तर तिथे ते ससून हॉस्पिटल आहे, तिथे खूप तळागाळातले पेशंट येतात. त्याच्यामुळे MBBS ला असताना कायम डोक्यामध्ये चालत राहायचं की आपण कुणासाठी काम करायचंय, कशा प्रकारचं काम करायचंय फ्युचरमध्ये. आणि माझं PG पोस्ट ग्रॅज्युएशन YCM हॉस्पिटलला झालं. पिंपरी चिंचवडचं कॉर्पोरेशन हॉस्पिटल आहे. तर तिथे पण पूर्ण पुण्याच्या ग्रामीण भागातले आणि पुण्यामधल्या शहरी भागातल्या झोपडपट्टीतले पेशंट यायचे. कंटिन्यू हे सामाजिक प्रश्नांशी संबंध येतच राहिला लहानपणीपासून. आणि बिजापूरला जेव्हा गेले तेव्हा एवढे दिवस जे आपण डोक्यामध्ये चाललं होतं त्याचा प्रत्यक्ष अनुभव करायला मिळाला तिथे काम. आणि बिजापूरला जाण्याच्या आधी मी गडचिरोलीला पण गेले होते, डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग. तर त्यांच्यासोबत मी 9-10 महिने काम केलं आहे. त्यांच्यासोबत बसून म्हणजे फिलॉसॉफी जे म्हणतो आपण, आयुष्याची एक चिंतनाची जी बैठक असते, तर ती त्यांच्यासोबत तयार झाली होती.
पण म्हणजे आता तू म्हणालीस जसं की तुला ससूनमध्ये म्हण किंवा YCM मध्ये ज्या पद्धतीचे पेशंट्स येत होते त्यातनं तुला वाटायला लागलं की आपण या अशा स्वरूपातल्या म्हणजे या तळागाळातल्या लोकांसाठी काहीतरी काम केलं पाहिजे. पण म्हणजे जेव्हा तू असा विचारही करत असशील तरी आपल्याला त्या पद्धतीची संधी मिळणं किंवा त्यासाठीचे काहीतरी प्रयत्न सुरू असणं हे कुठेतरी बॅक ऑफ माइंड म्हण किंवा प्रत्यक्ष कृतीतही सुरू असतं. तुझे ते प्रयत्न कधी कसे सुरू झाले म्हणजे तू कुठून सुरुवात केलीस नेमकी? थेट बिजापूर ही संधी तर नसेल मिळाली तुला, त्या आधीचे काय टप्पे राहिले? याच्यातला ऍक्च्युली एक खूप महत्वाचा टप्पा आणि तो दिवस मला आजही आठवतो. म्हणजे ज्या दिवसामुळे माझ्या आयुष्याला पूर्ण कलाटणी मिळाली. ऍक्च्युली पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर माझं पुण्यामध्ये सेटल व्हायचं ठरलं होतं की पुढचं आयुष्य पुण्यातच जाणार आहे. 10 वर्ष पुण्यात राहिल्यामुळे पुण्याबद्दल खूप मला प्रेम निर्माण आहे. अजून पण आवडतं पुणे. तर तेव्हा डोक्यात होतं की पुण्यातच आपल्याला सेटल व्हायचंय, पुण्यातच राहायचंय. तेव्हा मी संदीप वासलकरांचे लेख यायचे साप्ताहिक सकाळमध्ये आणि मला खूप आवडतं त्यांचं लिखाण आणि मी प्रत्येक रविवारी ते ठरलेलं असायचं की संदीप वासलकरांचा लेख वाचायचा आहे. आणि पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर मी खूप कन्फ्युजन मध्ये होते की काय करायचं आयुष्यात पुढे. पुण्यातलं कॉर्पोरेट लाईफ बघून मी थोडी डिस्टर्ब पण झाले होते की ते जे प्रचंड कॉम्पिटिशन जी रॅट रेस चालली असते पुण्यात तर आपल्याला पण त्याचा पार्ट व्हायचंय का. आणि वैयक्तिक आयुष्यात पण त्यावेळेस काही अडचणींचा मी सामना करत होते, काही समस्या चालू होत्या. तर खूप प्रचंड कन्फ्युजन होतं. आणि असंच एका रविवारी मी घरी बसलेले बार्शीला आणि संदीप वासलकरांचा लेख वाचला आणि त्या लेखाने खूप मला म्हणजे एकदमच डोक्यात असं आलं की नाही मग मला पेरिफेरीला जाऊन काम करायचं. कारण त्यांनी त्याच्यामध्ये तरुणांना आवाहन केलं होतं की तरुण पिढीने देशासाठी काम केलं पाहिजे. तर त्या लेखाने कुठेतरी खूप बदल झाला की नाही मला एक ऍटलिस्ट आयुष्यातलं 1 वर्ष तरी पेरिफेरीसाठी म्हणजे तिथे गरज आहे अशा ठिकाणी जाऊन काम करायचंय. भले आपण त्याच्यानंतर मग परत पुण्याला येऊ असं तेव्हा ठरवलं. आणि त्याच वेळेस अभय बंग सरांचं एक पुस्तक आहे माझा साक्षात्कारी हृदयरोग. ते वाचलं असेल कदाचित तू. तर ते पुस्तक पण तेव्हा वाचनामध्ये आलं होतं. ते पण पुस्तक कुठेतरी माझ्या डोक्यामध्ये होतं. तर तेव्हा असं आलं डोक्यात की 1 वर्ष तरी जाऊन आपण गडचिरोलीला काम करू डॉक्टर अभय बंग यांच्यासोबत आणि त्याच्यानंतर मग पुढे ठरवू की पुढे आयुष्यात काय करायचं. तर तेव्हा मग मी अभय बंग सोबत काम करायला गेले सरांसोबत. तर त्या अनुभवाने पण खूप माझ्यामध्ये म्हणजे त्याच्यानंतर माझं पुण्याचं पूर्ण अट्रॅक्शन निघून गेलं डोक्यातून आणि ग्रामीण भागात खास करून आदिवासी भागातच काम करायचंय असं मग तेव्हा पक्क झालं. तू आता गडचिरोली आणि अभय बंग सरांचं नाव घेतलं म्हणून म्हणजे तू वासलेकर सरांचा लेख वाचलास आणि त्यातनं तुला प्रेरणा मिळाली आणि तू गडचिरोलीलाच जायचं किंवा अभय बंग या सरांसोबत काम करायचं हे कसं ठरवलं? ते मी माझं साक्षात्कारी हृदयरोग हे पुस्तक मी 10वी मध्येच वाचलं होतं. आणि 10वी पासून कुठेतरी आतमध्ये ते पुस्तक होतं आणि त्यावेळेस अचानकच आलं की नाही आता कधीतरी आयुष्यात गेलं पाहिजे त्या ठिकाणी. तर म्हटलं आता नाही तर कधीच नाही असं. आणि मग तिथं 1 वर्ष काम केल्यानंतर तुला काय जाणवलं तुझ्यातलं म्हणजे पुण्यापासून तर तू डिटॅच झाली किंवा आदिवासींसाठी काम करायचं हेही ठरवलंच. पण त्या पुढचं ची दिशा मिळणं याला काय घडून आलं, कसं घडून आलं ते? त्याच्यानंतर पण पुढे कन्फ्युजन होतं. त्याच्यानंतर पण म्हणजे मग नक्की कुठे जायचं हे पण होतं. गडचिरोलीला माझ्यासाठी म्हणजे माझं गायनेकॉलॉजीचं काम खूप कमी होतं. त्याच्यामुळे तिथे मी लॉंग टर्म राहायचं असं ठरलं. तर तिथे आपली गायनेकॉलॉजीची गरज आहे तिकडे आपण जाऊ असं. तर मी काही काळ सास्तूरला होते. सास्तूर म्हणजे किल्लारी जो भूकंपग्रस्त भाग आहे. तर भूकंपग्रस्त लोकांसाठी ते हॉस्पिटल आहे सास्तूरला. तर तिथे काही काळ होते मी. नंतर पुन्हा उत्तराखंडला गेले होते पहाडी स्त्रियांच्या आरोग्य समस्यांबाबत. तर उत्तराखंडला पण 1-2 महिने प्रोजेक्ट करून आले होते. आणि त्यानंतर मग फेसबुकवर शोधत होते की कुठं कोण काम करतंय, आपले फ्रेंड्स कुठे काम करतायत. तर त्यावेळेस माझे MBBSचे BJ मेडिकल कॉलेजचे जे सिनियर होते डॉक्टर अय्याज तांबोळी. तर सर IAS ऑफिसर होऊन बिजापूरला कलेक्टर होते त्यावेळेस. तर सरांनी तिथे खूप सुधारणा घडून आणल्या होत्या. हॉस्पिटलमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर सुधारलं होतं आणि सरांना चांगल्या डॉक्टरांची गरज होती. तर सरांनी व्हॉट्सअपवर आवाहन केलं होतं की जे तरुण डॉक्टर आहेत तुम्ही काही काळ येऊन इथे या बिजापूरला येऊन काही काळ येऊन काम करा. तर मग मी तेव्हा सरांना मेसेज केला की सर मला इच्छा आहे यायची म्हणून. तर मग सर म्हणे तू पाहायला ये फक्त 5-6 दिवस राहून बघ आणि तुला आवडलं तर जॉईन कर. तर मी पाहायला म्हणून गेले ते मग तिकडेच राहून गेले बिजापूरला. अच्छा. म्हणजे त्याच वेळेस तू निर्णय घेतला की आपण इथेच आता राहायचं आणि इथे काम करायचं. म्हणजे आता तू बिजापूरला जाऊन तिथे तू काम आणि हे सगळं सुरू केलंसच.
आणि मगाशी तू म्हणाली तसं की अभयभंग सरांचं आणि मग मॅडमचं तुझ्या एकूण ह्याच्यावरती प्रभाव राहिला. तर ही जी चिंतनाची बैठक तू म्हणाली की तुझे जे काही कन्फ्युजन्स होते, जे काही म्हणजे काय आपल्या डोक्यात सतत काहीतरी गोंधळ गोंगाट सुरू असतो, तर तो निघण्यासाठी किंवा त्या चिंतनासाठीचं तुला तिथे नेमकं काय गवसलं? कशा पद्धतीने तू तिथले अनुभव घेतलेस की जे तुझे हे कन्फ्युजन्स क्लिअर करत गेले? तिथे सर्चचा जो कॅम्पस आहे गडचिरोली, तर कॅम्पसमध्ये तुम्ही जेव्हा राहता तेव्हा तिथली राहणीमान पण खूप साधं आहे. म्हणजे सकाळी तुम्हाला कर्मयोगाचा 1 तास असतो की तिथे जाऊन तुम्हाला स्वच्छता करावी लागते. संध्याकाळी मग सगळे जमून मिळून प्रार्थना करतात. जे भजन वगैरे होतं. मग अभयभंग सर काही माहिती पण सांगतात किंवा म्हणजे एखाद्या विषयावर चर्चा होते. पुस्तक वाचन होतं. आणि प्रत्यक्ष त्यांच्या सोबत राहताना मग मी प्रश्न पण विचारायचे त्यांना की ज्या शंका असायच्या. त्यामुळे प्रत्यक्ष संवाद व्हायचा त्यांच्याशी समोरासमोर. त्या शंका क्लिअर व्हायच्या. आणि सरच्या हॉस्पिटलमध्ये मी काम करत असताना डॉक्टर योगेश काळकोंडे म्हणून आहेत, न्यूरोलॉजिस्ट आहेत ते. ते अमेरिकेमधून रिसर्च करून नंतर त्यांनी गडचिरोलीला यायचा निर्णय घेतला. तर ते माझे मेंटर होते तिथे काम करत असताना. तर तेव्हा त्यांच्याशी तर डेली चर्चा व्हायच्या की कन्फ्युजन थोडं क्लिअर व्हायचं. मी सगळ्या शंका विचारायचे किंवा कधी काही फ्रस्ट्रेशन आलं तर त्यांच्याशी डिस्कशन व्हायचं. बाकीचे कार्यकर्ते होते तिथे काम करणारे, तर कार्यकर्त्यांचं पण काम पाहायला मिळायचं की ते काय डेडिकेशनने काम करतात. आणि तिथे तरुण गँग पण खूप आहे, म्हणजे तरुण लोक पण खूप आहेत. अमृतबंग आहे, नंतर तिथे माझे फ्रेंड्स होते, निखिल, केदार, ऋतुगंधा. तर हे सगळं छान आयुष्य होतं. ते खूप शिकायला मिळालं या सगळ्या अनुभवातून. तुझे मेंटर खऱ्या अर्थाने मेंटर ठरले, तुला एक वेगळी दिशा देऊन गेले. हो. इव्हन बिजापूर डायरी हे नाव त्यांनी सुचवलंय, डॉक्टर योगेश यांनी. ते माझे लेख वाचून साधनातले फोन करायचे की मला लेख आवडला तुझा, असं लिखाण गरजेचं आहे. तर त्यांनीच नाव सुचवलं की बिजापूर डायरी असं आपण नावाने कॉलम करू शकतो असं. म्हणजे मग आता बिजापूरमध्ये तर कामाला तू सुरुवात केलीस, पण मग लिखाणाकडे कशी वळालीस? जी काही तुझी कन्फ्युजन दूर करून कामाला तर सुरुवात झाली होती तुझी आणि तिथे जी गरज होती ती गॅप भरून घेण्यासाठी तू तिथे पोहोचली पण होतीस. मग लिखाणाकडे कशी वळली? बिजापूर जेव्हा मी टाकलं होतं गुगलवर, म्हणजे सरांनी जेव्हा बोलवलं की तू बिजापूर पाहायला ये, तेव्हा मी गुगलवर टाकलं होतं तर तिथे पूर्ण नक्षल्यांचे फोटो आले होते. की वेगवेगळे बंदूक घेतलेले नक्षल लोक आणि मग त्या एकदम भयानक न्यूज. तर माझ्या डोक्यात थोडी भयानक कल्पना होती की काय असणार आहे तिथे बाबा. आणि तिथे जाताना पण हैदराबादवरून आम्ही 4 व्हीलरने ट्रॅव्हल करून गेलो. तेव्हा आम्हाला संध्याकाळ रात्र झाली होती पोहोचता. आणि गाडीचा ड्रायव्हर पण खूप घाबरला होता तिथे ड्राईव्ह करायला. त्याच्यामुळे असं सुरुवातीचं दर्शनच असं भयकारक होतं बिजापूरचं की नक्की काय आहे बाबा तिथे. आणि नंतर तिथे गेल्यावर इथले पेशंट्स पण पाहायला मिळाले. तर खूप टोकाचं कुपोषण, ॲनिमिया खूप जास्त आहे तिथे, मलेरिया आणि छोट्या आजारांनी पटकन होणारे मरण. ह्या सगळ्या गोष्टी पाहून तिथे प्रॉब्लेम्स किती आहेत ते पाहायला मिळालं. तर त्याच्यामुळे मी खूप डिस्टर्ब पण होऊन जायचे. तिकडे दुसऱ्या हाताला असं होतं की डॉक्टर अय्यर तांबोळी सरांनी केलेले बदल. सरांनी एवढं अद्ययावत हॉस्पिटल उभा केलं होतं, सगळ्या सुविधा सुरू केल्या होत्या. प्लस सरांचं दुसऱ्या ह्याच्यात पण काम आहे, म्हणजे रोजगार निर्मितीत पण काम आहे सरांचं, शैक्षणिक क्षेत्रात पण काम आहे. तर हे दुसऱ्या टोकाला एकदम पॉझिटिव्ह चित्र होतं. तर हे सकारात्मक बदल पाहून मला खूप छान वाटत होतं की इतक्या टोकाच्या अवघड परिस्थितीमध्ये पण इतकं छान काम होतंय. तर मला असं कुठेतरी वाटलं की हे पोहोचलं पाहिजे बाकीच्या लोकांपर्यंत. म्हणजे बिजापूरमध्ये जे मी पाहते इतकं छान चित्र ते पोहोचलं पाहिजे कुठेतरी. तर त्यासाठी मी पहिला लेख लिहिला होता अय्यर तांबोळी सरांच्या कामाबद्दल. तर सुरुवातीला डोक्यात होतं की फेसबुकवर आपण पोस्ट लिहू की सगळे लोक वाचतील. पण ते काम इतकं मोठं होतं की त्याचा एक मोठा लेख तयार झाला आणि तो साधून प्रकाशित झाला. तर तिथून कुठेतरी लिखाणाला सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर मग मी कधी बाहेरचं निगेटिव्ह चित्र पाहून डिस्टर्ब व्हायचे. तर अय्यर सरांशी गप्पा मारायचे. तेव्हा सर मला म्हणाले की तुला एवढं वाटतंय, म्हणजे तू एवढी विचार करतेस, तू लिहित का नाहीस याबद्दल. मग त्याच्यानंतर एक रेग्युलर कॉलम लिहायला सुरुवात झाली. मी विनोद सरांना 3-4 लेख लिहून पाठवले एकत्र. माझ्या डोक्यात आहे असं बिजापूर बद्दल लिहायला सुरू करावं. विनोद सरांना लेख आवडले. सर म्हटले आपण सुरू करूया. आणि माझं असं होतं की आतमध्ये जेव्हा खूप तळमळ म्हणजे निर्माण होते, त्रास निर्माण होतो, तर ते लिहिल्याशिवाय मला हे होत नाही. ते लिहिलं की थोडी मी शांत होते. तर लिखाण मला असं मेडिटेशन सारखं फील होतं, आतलं सगळं बाहेर काढायला. त्याच्यामुळे ह्या कॉलमने मला खूप मदत केली ते सगळं बाहेर काढायला, एक्सप्रेस होण्यासाठी.
तिथले काही बोलके अनुभव घेऊन आणि पॉझिटिव्ह बदल या गोष्टींना घेऊन तू लिखाण सुरू केलं आणि तू स्वतः पण त्यातनं रिलीफ फील करत गेली. मग तुला एखादा असा कुठला अनुभव आठवतोय का बोलका असा की जे ट्रिगर करत राहिलं तुला लिहिण्यासाठी? अनुभव पडण्यापेक्षा तिथली परिस्थिती कशी आहे, म्हणजे नक्षल्यांचं खूप टेन्शन आहे तिथे. पुन्हा सरकारी योजना येत राहतात, विकासाच्या नावाखाली बरेचदा निगेटिव्ह गोष्टी पण घडतात. परत बाहेरचे लोक पण व्यापारी वगैरे येतात, ते पण काही प्रकारे शोषण करतात. पोलीस फोर्सचा एक वेगळाच तणाव असतो की कंटिन्यू सीआरपीएफचे लोक तुमच्या आजूबाजूला असतात. तर या सगळ्या ह्याच्यामध्ये तिथले आदिवासी लोक खूपच भरडले जातात, म्हणजे अतिशय घाबरलेले असतात ते. आणि जेव्हा आदिवासी लोक यायचे हॉस्पिटलमध्ये आणि आपण प्रश्न विचारतो ना, म्हणजे काय होतंय, त्रास काय होतोय, ताप आला का, जेवण केलं का, असे काही प्रश्न विचारलं तर ते एकदमच असे घाबरून बिथरून शांत बसलेले असायचे. म्हणजे त्यांना उत्तर द्यायची पण भीती वाटायची, म्हणजे डॉक्टरची पण भीती वाटायची. युजली डॉक्टर सोबत समोर पेशंट सगळं आपला त्रास सांगतात, पण तिथे आदिवासी पेशंट एकदमच गप्प गप्प बसायचे. मग खूप वेळ लागायचा त्यांना खुलवायला, त्यांच्या भाषेमध्ये बोलून थोडंसं त्यांचा विश्वास संपादन करून मग हळूहळू ते ओपन अप व्हायचे. तर मग तेव्हा मी अय्यर सरांना प्रश्न विचारला की सर असे का असतात, हे एवढे बिथरलेले का असतात? तर एका या छोट्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सरांनी मला 3-4 तास वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या, की मग पूर्ण इतिहास, ते आदिवासी लोक मूळ कसे आहेत, मग किती लोकांनी येऊन यांचं शोषण केलंय, मग कशामुळे कसं घडत गेलं हे सगळं. तर हा जो आदिवासी माणूस आहे इथला, तोच म्हणजे मला नेहमी प्रेरणा द्यायला केंद्रबिंदू राहिला आहे माझ्या लिखाणाचा. त्यांच्याशी जे पाहून फील येतं, तर बाबा मी कुणासाठी लिहिणार, तर मी या आदिवासी माणसासाठी लिहिणार, ही एक प्रेरणा कायम लिखाणासाठी उद्युक्त करत राहिली. तेवढं सगळं चिंतन, मनन आणि तिथले अनुभव हे सगळं लिहित बिजापूर डायरी पूर्ण केलं. 1-1.5 वर्ष ते कॉलम चाललं साधना साप्ताहिकामध्ये. त्याचं पुढे पुस्तकही झालं आणि आजच्या पुस्तकाला ताराबाई शिंदे पुरस्कार मिळाला. तर मागे वळून बघताना तुला म्हणजे तुझ्या नेमक्या काय भावना आहेत या पुस्तकाविषयी, या पुरस्काराविषयी? या लेख मालिकेने ऍक्च्युली मला खूप प्रेम दिलं साधनाच्या वाचकांकडून. म्हणजे लेख जेव्हा लिहायला सुरू झाले तेव्हा विनोद सरांची पण चर्चा व्हायची आणि मग लेख वाचून फोन यायचे वाचकांचे. तर खूप मला प्रेम मिळालं. भारती आमटे आहेत, त्या फोन करायच्या मला. विकास आमटे, भारती आमटे दोघांनी पत्र पाठवलं होतं की आम्हाला लेख खूप आवडला आणि काम खूप चांगलं करताय तुम्ही. प्रकाश भाऊ आणि मंदाताई आमटे त्यांचे पण मेसेज येतो की छान लिहिलं लेख आहे म्हणून. आणि खूप लोक जोडले गेले, साधनाताई बोडा आहेत, ह्या सगळ्यांचं म्हणजे खूप प्रेम मिळालंय मला. आणि कधी कधी असं व्हायचं मी कामाने खूप थकलेले असायचे किंवा काहीतरी निगेटिव्ह गोष्ट बघून खूप फ्रस्ट्रेट झालेले असायचे आणि असं कोणाचा फोन आला प्रेमाने की तू कशी आहे, छान आहेस का, खूप छान वाटायचं मला. म्हणजे खूप नवं बळ मिळायचं याच्यामुळे लिहायला, काम करण्यासाठी. तर हा एक साधनाने मला खूप एक वेगळा अनुभव दिला, म्हणजे की वाचकांकडून पण आपल्याला एवढं प्रेम मिळू शकतं. आणि माझ्यातली लेखिका पण साधनामुळेच घडली. आणि आज मला छान वाटतं की एवढं मी लिखाण केलं, म्हणजे ते कामाचं कुठेतरी डॉक्युमेंटेशन झालं, ज्या ज्या गोष्टी घडत होत्या. आणि बिजापूर असं स्वप्नासारखं आहे, म्हणजे इट्स लाईक अ ड्रीम. पूर्ण निगेटिव्ह आजूबाजूचा जो भाग आहे त्या सगळ्यामध्ये बिजापूर कुठेतरी असं खूप छान स्वप्नासारखं वाटतं. तर ते स्वप्न उतारलं गेलं कागदावर, ते मला छान वाटतं. आणि आता पुरस्कारामुळे आणखी जास्त लोकांपर्यंत पुस्तक पोहोचेल आणि बिजापूर जास्त लोकांना माहित होईल. चांगलं वाटेल, पॉझिटिव्ह अर्थाने माहित होईल. पॉझिटिव्ह अर्थाने. हा, पूर्वी छत्तीसगड म्हटलं की लोक मला म्हणायचे की हे कुठल्या राज्यामध्ये म्हणे छत्तीसगड. मला सांगावं लागायचं की छत्तीसगड हे स्वतः एक वेगळं राज्य आहे. इव्हन माझ्या पप्पांना पण विचारायचे की तुमची मुलगी कुठे काम करते, तर पप्पा म्हणायचे झारखंडला काम करते. तर मी खूप चिडायचे पप्पांवर की पप्पा ते झारखंड नाही, मी छत्तीसगडमध्ये काम करते. इथून ती सुरुवात होती. तर मला आता छान वाटते की आता लोकांना कळेल की छत्तीसगड कुठे आहे, तर बिजापूर कुठे आहे. आणि बिजापूर म्हटलं की आणखीन पण काही लोक कन्फ्युज होतात, ते जे कर्नाटकातलं बिजापूर आहे त्यासोबत कन्फ्युज होतात. तर त्याच्यामुळे आता पुरस्कारामुळे तरी एक हे राज्य आणि हे गाव माहित होईल सगळ्यांना. छान वाटतंय मला. ऐश्वर्या, खूप मस्त वाटलं तुझ्याशी बोलून. आणि महत्वाचं म्हणजे तू जे आता अंडरलाईन केलंस की बिजापूर हे पॉझिटिव्ह अर्थाने पण माहित होईल आणि केवळ नक्षली किंवा घाबरलेले आदिवासी इतकंच त्याचं चित्र न राहता तिथं काहीतरी चांगलं आणि सकारात्मक पण घडतंय. आणि छत्तीसगड मधलं बिजापूर हे एक वेगळं स्वतंत्र गाव, जिल्हा या पद्धतीने पण डोळ्यांसमोर लोकांच्या उभं राहील आणि त्याचं डॉक्युमेंटेशन तुझ्या या लेखनामुळे पूर्ण झालेलं आहे आणि आज त्याला पुरस्कार मिळालाय.
तर तुला सुद्धा खूप शुभेच्छा आणि आम्हाला तुझ्या नवीन एखाद्या पुस्तकाची नक्कीच म्हणजे आता पुढचं पुस्तक तुझं लवकर यावं किंवा तू नव्याने आणखीन असेच काही अनुभव आणि तुझे पाहतीयेस ते डॉक्युमेंट व्हावं यासाठी खूप शुभेच्छा.